नमस्कार काव्यरसिक मित्रांनो, मी नुकतेच यूट्यूबवर काव्यांजली नावाचं एक माझं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. हे चॅनल सुरू करण्यामागचा हेतू असा की मी सुद्धा काही कविता लिहित होतो. मात्र कविता नावाच्या एका मुलीशी लग्न झालं आणि कविता लिहिणंच बंद झालं. परंतु भूतकाळाची पानं चाळत असताना काही ज्या कविता केलेल्या कविता कॉलेज जीवनातल्या त्या पाहताना मला असं वाटू लागलं की चला आपण ह्या शेअर केल्या पाहिजे, दुसऱ्यांनी त्या वाचल्या पाहिजे, ऐकल्या पाहिजे. तर मी काव्यांजलीचं पहिलं पुष्प आपल्या चरणी अर्पण करतो आहे. त्या पहिल्या पुष्पात माझी पहिली कविता मन नावाची कविता मी आपल्यासमोर सादर करतो. या अगोदर आपण बहिणाबाई चौधरी यांच्या मन वढाय वढाय या कवितेचा संदर्भ तुम्हाला आला असेल. मात्र मी मन कशा पद्धतीने मन असतं ते मी माझ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर गोड मानून घ्या माझी ही कविता. मन चंचल चंचल जसा बेधुंद वारा, मन चंचल चंचल जसा बेधुंद वारा, घोंगावत वाहत जाते मागे सोडून पसारा. मन कोमल कोमल, मन कोमल कोमल जसं जास्वंदाचं फुलं, गंध सोडून आसमंती मागे राहते फक्त धूळ. मन सुगंधी सुगंधी, मन सुगंधी सुगंधी जसं केवड्याचं रानं, गंध लुटती स्वच्छंदी गाऊन औदार्याचं गाणं. मन कठोर कठोर वज्राहुनी तेजधार, मन कठोर कठोर वज्राहुनी तेजधार, दुर्जनांचा आहे भक्षक गरिबांचा सोशे भार. मन मेनाहुनी मऊ, मन मेनाहुनी मऊ हडहडे दिसता निर्धन, बरसे जसा श्रावणी आभाळातुनी काळा घन. मन भयान भयान, मन भयान भयान जशी रानातली गुहा, हुंकार दडला आहे त्यात एकदा डोकावूनी पहा. मन सोजवड सोजवड, मन सोजवड सोजवड जशी लाजवंती नार, काकदृष्टी ओळखते सोसून तारुण्याचा बहर. मन केव्हडे केव्हडे फक्त जाणवे सर्व काळ, मन केव्हडे केव्हडे फक्त जाणवे सर्व काळ, मुठ वळता पसभर खुलता सामावे आभाळ. मन काय हो काय हे, मन काय हो काय हे जरा तुम्हीही घ्या जाणूनी, किती सुंदर सुरेख आहे हे तुम्हा आम्हा दिलेलं कोरीव लेणं, तुम्हा आम्हा दिलेलं कोरीव लेणं. नमस्कार.